आजचा व्हिडिओ आहे अळूवड्या. तर हे मी 10 ते 12 पानं घेतलेत खायच्या अळूची. आणि हे भजीचं मिश्रण आहे. याच्यामध्ये मी बेसन पीठ, हळद, तिखट, ओवा, जिरं, मीठ हे सगळं एकत्र घेतलं आहे. आणि अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे घेतलं आहे जेणेकरून हे थिक पेस्ट आपण या पानांना लावून घेऊ. तर आता झटपट बघूयात अळूवडी. अळूच्या पानांमध्ये कॅल्शियम ऑक्सलेट नावाचा घटक असतो, त्याच्यामुळे जिभेला खाज येऊ शकते. म्हणून आपण त्या बेसनाच्या मिश्रणामध्ये लिंबाचा रस किंवा चिंचेचं पाणी घालायला पाहिजे. अळूची पाने उलटी रचून अशी थिक पेस्ट त्याला लावून घ्यावी आणि 5 ते 6 पानांचा रोल आपण करून घ्यावा. आणि मग त्या रोलला आपण वाफवून घेऊयात. वाफवून घेतल्याने कॅल्शियम ऑक्सलेट विरघळून जाते आणि म्हणून हे पानं खाण्यास अपायकारक ठरत नाही. कापलेल्या अळूवड्या मंद आचेवर खमंग तळून घ्याव्या. तुम्ही याला शॅलो फ्राय पण करू शकता. तर अशा कुरकुरीत अळूवड्या तयार आहेत. तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा कशा झाल्यात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. टिल देन स्टे ट्यून्ड अँड बी नोटिफाईड.